पाणी आणिले मी, हे पाणी आणिले मी, माठ भरूनी हे घोट भर. जय भीम मित्रांनो. आज मी बघा कुठे उभा आहे तर बघा सोनबा येवले पानपोई पनवेल महानगरपालिका या पनवेलच्या नाक्यावर मी उभा आहे. तर मित्रांनो एक सोनबा येवले जे कोण होते तर मित्रांनो सोनबा येवले जे एक बाबासाहेबांचे अत्यंत स्वाभिमानी अनुयायी होते. ते पनवेल येथील ते गरीब लाकूडतोड होते आणि इथं लाकूड तोड करून ते आपला स्वतःचा उदरनिर्वाह करत असत. हॉटेलला लाकडं फोडून द्यायचे काम ते करत असत. एके दिवशी बाबासाहेबाची गाडी मुंबईवरून सातारकडे चालली असता बाबासाहेबांना त्या नाक्यावर तहान लागली आणि ती एका हॉटेलमध्ये पाणी पिण्यासाठी गेले असता तेथील हॉटेल मालकाने त्यांना पाणी देण्यास नकार दिला आणि बाबासाहेब तसेच बिन पाणी पिता पुढच्या प्रवासाला निघून गेला. ही अशी सोनबा येवलेजींची माहिती आहे. तर ही माहिती सोनबा येवले यांना कळली असता ते बोलले की त्यांच्या मनाला भरपूर दुःख झालं आणि त्यांनी निश्चय केला की बाबासाहेबांना मी पाणी पाजल्याशिवाय इथून जाणार नाही. आणि त्या दुसऱ्या दिवसापासून दररोज सोनबा येवलेजी दररोज एक पाण्याचा माठ घेऊन या पनवेलच्या नाक्यावर बाबासाहेबाच्या गाडीची वाट पाहत असत. बाबासाहेब येतील आणि माझ्याकडून घोटभर पाणी पितील. त्या हेतून त्यांनी 1939 ते 1946पर्यंत अशी 7 वर्ष सलग वाट पाहिली आणि 1947 रोजी त्यांचा एक अंत झाला आणि अंत झाला की आतून ते खोकले झाले, पोळके झाले, म्हणजे त्यांच्या अंगात ताकद राहिली. जवळजवळ 7 वर्ष बाबासाहेबांचा त्यांनी न चुकता त्यांनी वाट पाहिली आणि त्यामध्ये त्यांचा अंत झाला. ही बातमी बाबासाहेब आंबेडकरांना कळतात. बाबासाहेब तुरंत तिथं आले आणि त्यांना दुःख झालं बाबासाहेबांना आणि बाबासाहेब धसा रडले, दुःख झाले. त्यांनी काय केलं ते मडक्याची फुल घेऊन त्यांची पूजा केली आणि सोनबा येवलेंना अखेरचा निरोप दिला आणि ते बाबासाहेबसुद्धा इथून निघून गेले. तर मित्रांनो ही अशी सोनबा येवले यांनी आपल्या जीवनाचा त्याग केला बाबासाहेबांसाठी. तर मित्रांनो सोनू निगम यांनी सोनबा येवलेंचं एक गाणं गायलेलं आहे आणि त्याचे शब्दरचना आहे ना प्रभाकर पोखरीकर यांनी सुंदर आणि आपल्या मनाला हृदय पिळवटून टाकणार अशी शब्दरचना केली. मित्रांनो ही रचना सोनू निगम यांनी गायलेली आहे आणि मित्रांनो तीच शब्दरचना आणि सोनू निगम यांनी जी गाणं सोनबा येवलेबद्दल गायलं तीच गाणं मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो आपण गाण्याला सुरुवात करूया. पाणी आणिले मी, हे पाणी आणिले मी, माठ भरूनी हे घोट भर जावे पिऊनी. हे पाणी आणिले मी, माठ भरूनी हे घोट भर जावं पिऊनी. नवे सारीच मानस सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. नवे सारीच मानस सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. हे मोठ्या श्रद्धेने आलो मी घेऊनी, हे घोट भर जाऊ पिऊनी. हे पाणी आणले मी, हे पाणी आणले मी, माठ भरूनी हे घोट भर जाऊ पिऊनी. हे पाणी आणले मी, माठ भरूनी हे घोट भर जाऊ पिऊनी. उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठाचा जिवारी तो झोंबला. उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठाचा जिवारी तो झोंबला. तो दाही दिशा पाही, टक लावूनी हे घोट भर जाऊ पिऊनी. हे पाणी आणले मी, माठ भरूनी हे घोट भर जाऊ पिऊनी. हे पाणी आणले मी, माठ भरूनी हे घोट भर जाऊ पिऊनी. जीवात होता त्याच्या जोवर, पाणी घेऊनी वाट पाहिली तोवर. जीवात होता त्याच्या जोवर, पाणी घेऊनी वाट पाहिली तोवर. तो प्राण सोडिला बाबा म्हणूनी,
हे घोट भर जाओ पिऊनी हे पाणी आणिले मी माठ भरूनी हे घोट भर जाओ पिऊनी हे पाणी आणिले मी माठ भरूनी हे घोट भर जाओ पिऊनी. बोले सोनबा भीम बाबा येतील पाणी घोट भर माझ्या हाती घेतील. बोले सोनबा भीम बाबा येतील पाणी घोट भर माझ्या हाती घेतील. तो धन्य प्रभाकरा तो धन्य प्रभाकरा वाट पाहुनी हे घोट भर जाओ पिऊनी हे पाणी आणिले मी माठ भरूनी हे घोट भर जाओ पिऊनी हे पाणी आणिले मी माठ भरूनी हे घोट भर जाओ पिऊनी. पाणी आणिले मी माठ भरूनी हे घोट भर जाओ पिऊनी हे पाणी आणिले मी माठ भरूनी हे घोट भर जाओ पिऊनी. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो व्हिडिओ जरूर पहा आणि शेअर करा.